सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट कणकवली। इन्स्टिट्यूट मध्ये आपल्याला 6 महिने 2 महिने अशा 8 प्रकारच्या टेक्निकल कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार। सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची शिक्षणाची अट नाही। अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 78 87 31 66 71 आणि 94 20 20 61 90। भाजप सावंतवाडीतून तयारीत आहे। 288 मतदारसंघातही आमची तयारी सुरू आहे। मात्र आमचे नेते महायुतीचा निर्णय घेतील, त्यांचा निर्णय अंतिम राहणार आहे। रामदास कदमांचं तर वय झालंय। रवींद्र चव्हाणांची ते माफी मागत नाहीत तोपर्यंत शिवसेनेच्या बैठकीस बसणार नाही अशी भूमिका माजी आमदार राजन तेली यांनी घेतली आहे। पहिल्या सुरुवातीला शिवसेनेचे रामदास कदम यांचा मी जाहीर निषेध करतो। वस्तुस्थितीची माहिती न घेता कोकणचे नेते आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्यावर जे बोलले तेवढं चुकीचं होतं। खरं म्हणजे त्यांना बोलण्याचा कुठला नैतिक अधिकार नाही। ते एका विशिष्ट मतदारसंघापुरते मर्यादित आहेत विधानसभेच्या। बाकी आता त्यांचं महाराष्ट्रात काही राहिलं नाही। उलट ठाण्यापासून तर सिंधुदुर्गापर्यंत मध्ये येणाऱ्या लोकसभेच्या सगळ्या सीटच्या विजयाचे शिल्पकार हे रवींद्र चव्हाण आहेत। एकच अपवादात्मक सीट जर सुटली एक सीट फक्त मधली आमच्या ठिकाणी गेली, नाव म्हणून सांगतो। बाकी सगळ्या सीट सुनील तटकरेंची सीट असू दे, इकडे ते पहिल्यापासूनच म्हणजे कार्यरत होते कपिल पाटलांची एक जर सीट सुटली तर बाकीच्या सगळ्या सीट लोकसभेच्या या युतीच्या ठिकाणी आलेल्या आहेत। आणि त्यांनी काम करताना असं कुठं केलेलं नाही की बाबा ही राष्ट्रवादीची आहे, ही शिवसेनेची आहे, ही भाजपची आहे, असं झालं नाही। त्यांनी सगळ्यांना जी मदत करता येईल, म्हणजे मी आतापर्यंतच्या इतिहासात सकाळी 7 वाजल्यापासून ह्या बैठका आमच्या चालू व्हायच्या। जिथं यायला शक्य नसेल तर तिथे ऑनलाईन बैठका व्हायच्या सगळ्या जिल्ह्यांच्या आणि सगळ्या मतदारसंघाच्या। आणि एवढंच नाही तर तेवढा प्रवास पण व्हायचा। रामदास कदम यांनी ह्या लोकसभेत कुठे कुठे गेले, त्यांच्याच मतदारसंघात 8,500 पेक्षा जास्त विधानसभेत मायनस आहे। त्यामुळे आज युती जर टिकवायची असेल, युती करायची असेल तर भारतीय जनता पक्षाला दुखून या ठिकाणी चालणार नाही। आज आपण या सगळ्या गोष्टीचा विचार या ठिकाणी करणार आहेत की नाही। आज आदरणीय मुख्यमंत्री आले रत्नागिरीत। या 2 दिवसात ज्यावेळी कधी काय होईल ते आम्ही सगळे भेटणार, त्यांना सांगणार किंवा त्यांना आवरा, त्यांचा राजीनामा घ्या, त्यांचा वय झाले। त्यामुळे कोणालाही भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांवर ते नको त्या भाषेत त्या ठिकाणी बोलतात। आणि आज राष्ट्रीय महामार्गाचा जो विषय आहे यामध्ये एकट्या बाबा रवींद्र चव्हाण साहेब यांनी प्रयत्न तरी केले। हा विषय केंद्राचा जरी असला तरी आज रस्ता झाला नाही, सत्य परिस्थिती आहे। याच्यात काही कोणी पळवाट करण्याची गरज नाही। पण त्याची वस्तुस्थिती काय आहे, आता रवींद्र चव्हाणांनी वेळोवेळी मार्ग त्या ठिकाणी फिरल्यामुळे आज बऱ्याच भागातली कामं त्या ठिकाणी सुरू झालेली आहेत। पण काही कोर्ट मॅटर आहेत, काही पुलांची कामं आहेत, त्याला मुदत त्या ठिकाणी द्यावी लागते। काही जुन्या ज्यांनी टेंडर भरलेली होती, ज्यांनी सब लीज केली होती, त्यांची माहिती कदाचित लोकांच्या समोर जर आली तर अजून उजेडात त्या ठिकाणी येईल। आणि म्हणून एकंदरीत या सगळ्या परिस्थितीचं बघता आज भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड चीड आहे। आणि काल मला एका प्रसंगामुळे त्या ठिकाणी त्या भाग घेता आला नाही, परंतु कालच्या सगळ्या संपूर्ण कोकणपट्टी सिंधुदुर्ग पासून पालघर पर्यंत सगळ्या ठिकाणी तिथे पडसाद उमटले। आणि सगळ्यांनी एकच सूर लावला की जोपर्यंत रामदास कदम माफी मागत नाही तोपर्यंत भारतीय जनता पक्ष कुठल्याही त्यांच्या बैठकीला हजर राहणार नाही। आणि म्हणून याचा विचार माननीय मुख्यमंत्री नेते आहेत त्यांनी या ठिकाणी करायला पाहिजे, त्यांना समज दिली पाहिजे, त्यांनी रवी चव्हाण साहेबांची माफी मागितली पाहिजे। आणि एकंदरीत जे
काही जे चाललंय त्याच्यात युती म्हणून लोकांच्या समोर या ठिकाणी गेलं पाहिजे. हे वैयक्तिक माझं मत आहे. नसेल तर त्याचं एक वातावरण खराब करण्याचं काम हे रामदास कदमांनी या ठिकाणी केलंय. त्यामुळे उद्या भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही कार्यकर्त्याला या ठिकाणी दोष देण्यात अर्थ नाही आहे. हे त्यांनी वेळीच या ठिकाणी समजलं पाहिजे. एवढी आपल्या माध्यमातून आज मी त्यांना या ठिकाणी सांगू